हे आमचे सहदेव महाराजांचे उत्तराधिकारी आहेत. त्यांनी शंका ही केलेली आहे की भगवान श्रीकृष्णाचे गुरु संदीपानी ऋषी आहेत, परत दुर्वास ऋषी सुद्धा गुरु आहेत का? कारण त्या गोष्टीमध्ये सांगितलं होतं ना कृष्णाचे गुरु आले, तर याचा अर्थ असा आहे की जेवढे ऋषी आहेत ते सगळेच काय आहेत, प्रत्यक्ष शिक्षण संदीपनी ऋषीपासून जरी घेतलेलं असलं तरीही भगवान सगळ्या ऋषींना गुरु मानतात. गुरु शब्दाचा अर्थ मोठा असावी आहे, लघु आणि गुरु असे शब्द आहेत. लघु म्हणजे लहान, गुरु म्हणजे मोठा. म्हणजे भगवान जे चातुर्य वगैरे दाखवत होते त्यांच्यापेक्षा जास्त चातुर्य दाखवणारे हे होते म्हणून भगवंतांनी त्याला काय म्हटले, गुरु. काही शिकले म्हणून गुरु म्हणले असं नाही, तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, ब्रह्मज्ञानी आहेत म्हणून त्यांना काय म्हटले, गुरु म्हटलेले. दुसरी शंका अशी आहे की प्रभू रामचंद्राच्या राज्यामध्ये दुर्वास ऋषी होते, तर द्वापर युगामध्ये चारुयुगामध्ये चिरंजीव आले. तुम्हाला ती पांडवाच्या ह्याच्यात नाही आलेलं का, ते रात्री जेव जीव मागायला गेले होते विसरले काय ते? अरे व्यापार युगामध्ये आता बी आहे पण ते कुठं आहे ते लक्षात नाही, असे उघड नाही, घाबरले आपल्याला. कल्पजीवी असतात ही मंडळी, ठीक आहे. मग वाजलीस का तर काय अडचण? अंतकाले चमामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः च. आणि अंतकाले प्रयाणाच्या वेळेला माम एव स्मरण, केवळ माझच स्मरण करत, कलेवरम त्यक्त्वा शरीर सोडून हा प्रयाती जो जातो, जे माझ स्मरण करत करत शरीर सोडून जो जातो, सहा मद्भाव मियाती तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. किती अत्र संशया न असती, यामध्ये काहीही संशय नाही. मरणाच्या वेळेला भगवंताचं स्मरण करणारा हा भगवंताच्या स्वरूपाला प्राप्त होतो, याच्यात काहीही संशय नाही. जे आता जे सांगितले होते अग आदियज्ञ म्हणितला जयाते जे आदिचितया माते, जे आत्ताच सांगितलं म्हणजे ह्या श्लोकाच्या पहिल्या श्लोकामध्ये जो विषय झालेला आहे. आदियज्ञ आदियज्ञ या शब्दाने ज्याचं वर्णन केलेलं आहे, त्या आदियज्ञ स्वरूप जो मी, त्या मला आधीची तया माते जाणून अंती, त्या मला त्यांनी अगोदरच जाणलेलं असत. आणि मग ते अंती ही मला काय करतात जात. लोकांना असं वाटतं की मारायच्या वेळेला देवाचं नाव घेतल्यावर जर काम होतं तर मग आतापासूनच कशाला घेत बसायचं, हे तितकंच खरं की आतापासून घेतलं आणि मरायच्या वेळेला जर नाही घेतलं तर त्याला भगवंताची प्राप्ती नाही होत. कारण मरणी दया जे आठव येतो त्याची गती ते पाहावी. आणि पण मरणाच्या वेळेला ते समोर येण्याकरता जन्मभर घ्यावं लागतं, कारण जन्मभर आवडून वासना ज्या वस्तू ज्या ठिकाणी स्थिरावलेली आहे तोच विषय मृत्यूच्या वेळेला समोर येतो, म्हणून जन्मभर त्याचं घ्यावं लागतं. म्हणून आधीची तया माते आधीची जाणवणी अंती जाणवणी, त्या मला लोक मरणाच्या पूर्वी जाणून अंती म्हणजे मरणाच्या वेळी ते देह
मानवनी ठेके अपन व्यापन होनी जैसा मठ गगना भरोनी गगनीच असे। तर ज्यांनी मग अगोदरच मला जाणलेलं आहे, देवाला जाणणं म्हणजे अभेदाने जाणणं, परमात्मा आपलं स्वरूप आहे, मी परमात्मा आहे अशा स्वरूपाने देवाला जाणलेलं आहे। जर मी परमात्मा आहे तर देह नाही, देह मी नाही आहे। ज्यांनी देवाला जाणलेलं नाही ते देहाला मी अशा प्रकारचं मानत असतात। ज्यांनी देवाला जाणलेलं आहे ते देहाला खोळ मानतात, ते देह झोळ असे मानवनी। आत्म्यावरची आपल्या स्वरूपावरची हे शरीर काय खोळ आहे असं मानून आपण पे आपण होऊनी ठेले। आपलं जे वास्तव ब्रह्मस्वरूप आहे त्या स्वरूपामध्ये शांत होऊन राहतात। जस मठ मठाकाश हे महाआकाशात भरून आकाशातच राहतो। हे प्रतितीच्या माझ घरी त्या निश्चयाची ओवरी आली म्हणून बाहेर नविचे, अशा प्रकारची जी प्रतिती आहे अनुभव आहे, या अनुभवाच्या आतल्या घरामध्ये निश्चयाची एक ओवरी आहे, त्या निश्चयाच्या खोलीमध्ये शांत झोप घेतो। आता बाहेर देहाकडे येतच नाही, त्याला देहाची आठवणही राहत नाही। ऐसे सबाई ऐक्य संचले मी चेहोनी असता रचले, बाहेरी भूताची पाचही खवले नेनताची। याप्रमाणे ज्याचं ध्यानाने आणि ज्ञानाने मी आणि हे सर्व जगत हे परब्रह्म स्वरूप आहे अशा प्रकारची धारणा त्याची झालेली असते, आणि मग त्या स्थितीतच अखंड तो राहतो। अशा स्थितीत असताना शरीराची खवल ही कात केव्हा पडली ही त्याला माहितही होत नाही। झाकली घटीचा दिवा नेणी जे काय झाला केव्हा या रीती जो पांडवा खेळ। म्हणून साधू डिजिटलवर आणि टीव्हीवर नाही कळणार तुम्हाला साधू आहे की नाही हे। त्यांचे फोटो किती घरांनी लावलेले आहेत, त्याच्या कार्यक्रमाला किती लोक जमतात त्याच्यावरही नाही कळणार। साधू कळतो मरणाच्या वेळेला, मृत्यूच्या वेळेला त्याच्या समोर काय येते कशाची आठवण करतोय तो। अशुर ओळखावा रणी असे एक व्यावहारिक म्हण आहे, साधू ओळखावा। आता उभे उभे पण नाही जयाचे मा पडली अगण कवण जयाचे मामली प्रतिदिचे पोटीचे पाणी नाही। आता शरीर उभा असताना सुद्धा त्याला शरीराची आठवण नसते, तो आपल्याच परमात्मा रूपामध्ये विलीन झालेला आहे। तर ते शरीर पडलं तरी त्याला काय विशेष वाटणार आहे, मोठं दुःख होणार आहे। त्याची जी प्रतिती आहे मी ब्रह्म आहे, त्या पोटातलं शरीर पडल्यानंतर ही पाणी हालत ते ऐक्याची आहे ओतली की नित्य तिची हृदय घातली तशी समरस समुद्री धुतली रोळे चिना। त्याची जी प्रतिती आहे ती प्रतिती ऐक्याचीच ओतलेली आहे, नित्यतेच्या पोटात घातलेली आहे, ऐक्याच्या समुद्रामध्ये धुतलेली असल्यामुळं शरीर पडलं तरी ती मलिन होत। आता घट बुडाला तो आत बाहेर उदके भरिला, पाठी दैवगत्या जरी फुटला तरी उदक काय फुटे। एखादं गाडग अथांग पाण्यामध्ये बुडालेलं आहे, त्याच्या आत बाहेर सगळीकडे पाणीच पाणी, आणि योगायोगाने ते बुडत असतानाच फुटलं तरीही त्याच्यातलं पाणी काही फुटत ना। तरी सर्पे कवच सांडले का उभारीने वस्त्र भिडले तरी सांगपा काय मोडले अवयव माझी। एखाद्या सर्पाने कात काढून टाकली तर त्या सर्पाच्या शरीरामध्ये काही बिघाड झालाय, तुला ताजा तवाना होतो मग पळतो असं संचळ। किंवा गरमाय लागलं म्हणून बनेल काढून टाकलं, अरे
बाबा गेले तर ते गेले नसं बनवून काढून टाकले. त्याच्या अवयवामध्ये काही बिघाड झालेला आहे असं तुम्ही पैसा आकार हा आज भ्रंशे वाचून वस्तू ते साजली जी असं त्याची बुद्धी झाली विसकुसे पैसे नाही. त्याप्रमाणे हा शरीराचा आकार वरचा तो फक्त भ्रंश पावतो. त्या आकारात वाचून आज जी वस्तू आहे परमात्मा वस्तू ती तशीच अशा प्रकारची आहे. अशा प्रकारची निश्चयात्मक ब्रह्मबुद्धी झाल्यानंतर ती कशानेच चुरगळली जात. म्हणून या परिमाते अंतकाळी जाणत साते जे मोकली ती देहाते हे मीच होती. याप्रमाणे मला अंतकाळी जाणून जे शरीराला सोडतात ते मत्स्वरूप होऊन जात. किरवी तरी साधारण ओळ्या मरण जो आठव तरी अंतकरण त्याचे होईल. तसा विचार केला तर हा सामान्य नियम आहे सगळ्या करताच. मरण उरे आदळली मरण ज्या वेळेला उरावर येऊन आदळत त्यावेळेला अंतकरण ज्याचा आठाव धरत तद्रूप हा मेल्यानंतर होत असतो. पूर्वी करत होते माणसं ते खरं होत खोटं होत मला नाही माहिती. मी काय पाहिलं नाही. जिथं मेलेलं आहे त्याच्या जागेवर असं कुंकू पसरायचे त्याच्यावर ताट पालत घालायचे त्याच्या देवाला व्हायचे ते म्हणायचे ज्या त्याच्यावर ज्या जन्माला गेला त्याचे पौल उठतात उमटतात. एवढे लवकर कसे काय पौल उमटतील का. पूर्वी म्हणत होते बाबा आपल्याला नाही माहिती. म्हणजे पूर्वी हे तरी लोकांना मान्य होत की तो मेला नाही तो शरीरातून गेला म्हणजे शरीर तो नाही. हे पटणं काही सामान्य आहे. आताच्या शिकलेल्या येडे हळदीला ते बी माहित नाही ना. ते शरीरालाच मी मानतात आणि म्हणून लाखो रुपये कमवत असले तरी देह मी हेच सगळ्या दुःखाचं मूळ आहे. आपल्याला दुःखातून तरुण जायचं असेल तर वास्तव जो मी आहे त्याला जाणावा लागेल ओळखावं लागेल. चला कशाप्रमाणे जैसा कवन एक काकुलती पळता पवन गती दुपावली अवचिती कोहा माझी पडी. जंगलातून चाललेला होता जंगलामध्ये अनेकाला वाघ दिसलेला आहे असं त्यांनी ऐकलेलं होतं. नावीलाच होत म्हणून चाललेला होता एकटाच होता. घाई घाईमध्ये इकडं तिकडं इकडं तिकडं पाहत चाललेले खडतोच एका चाळीतून ते निघालो ना बाहेर जनवार. खसखस खसखस वाजलं म्हणून घाबरून त्याने पाहिलं पळाला का नाही. मग माग पाहून पुढं पळत होता. पळत असतानाच एक आड होता त्याला कठडं नव्हतं जमिनी बरोबरच त्याचा काठ होता. माग पाहिलं मोठ्याने ढांग टाकली टाकली तसे दोन्ही पाय विहिरीमध्ये गेले. आता तया पडन या रवते पडन चुकवाव या पर रवते नाही म्हणून ते आता दोन्ही पाय मध्ये गेल्यामुळं पडला अजून काही खाली टेकला नाही. पण त्या पडण्याच्या पूर्वी ते पडणं चुकवण्याकरता दुसरं कुठलंही साधन नसल्यामुळं त्याला पडावंच लागत. ते मृत्यूचे अवसर एके जे येऊन जीवा समोर ठाके ते होणे मग न चुके भलतया परी. त्याप्रमाणे मृत्यूच्या प्रसंगी जे जीवा समोर येऊन उभं राहत बस तद्रूप व्हावं लागत पटेल ते झालं तरी. सगळं राज्य समुद्र वलयांकित असलेलं राज्य त्या भारताने सोडून दिलं. ध्यान करण्याकरता जंगलात जाऊन भगवंताचं ध्यान करत होता. म्हणजे स्नान करत असताना ते कुठं पाडस अरणाच ते बुडायला लागले दिसलं दया आली म्हणून ते आश्रमावर नेलं. कुठं गवत फिवत घातलं ते जरा हुशार झालं. अरे जंगली प्राणी याला त्या चाळला लागला मोठा अवघडच आहे महाराज. म्हणजे नातू सोडले बँकेचं एटीएम सुद्धा बरोबर नाही घेतलं सगळं सोडलं. त्या हरणाच्या पिल्लाचा लळा लागला आता गेलं निघून याला सोडून. पण याच्या ध्यानात ते हरण आलं आणि तेवढ्यात मरण आलं. हरणाच्याच जन्माला जावं लागलं.
आणि जागता जवळ शिजे जेणे ध्याने भावना भावी जे डोळ्याला कद खेळ देखील जे म्हणून जागत असताना जोपर्यंत तो तोपर्यंत ज्याच ध्यान करतो ज्याच्याविषयीची भावना त्याची बनलेली असते डोळा लागला की स्वप्नात तेच त्याला दिसायला लागत. यम यम आपी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम तम तमे वैति कौंतेय सदा तद्भाव भावित. यम यम भावम स्मरण अंते कलेवरम त्यजति तम तम एव सदाभूत भावितः एति. तर ज्या ज्या पदार्थाचं स्मरण करत असता मरणाच्या वेळेला शरीर मनुष्य सोडतो तो त्या वस्तूचं चिंतन करत असल्यामुळं संस्कार आणि त्याच वस्तू तिथला प्राप्ती होते. तेवी जिथे न्यावसरे जे आवडून जीवी उरे त्याची मरणाची मेरे. त्याप्रमाणे जिवंतपणाच्या कालापासून एखादी वस्तू आवडली आणि ती अंतःकरणामध्ये आवड उतरली मरणाच्या वेळेला तीच त्याच्या समोर येते. तस्मात सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्धच मयि अर्पित मनो बुद्धेर मामे वैश्यस्य संशय. तस्मात म्हणून सर्वेषु कालेषु सर्व काळामध्ये मामानुस्मर माझं स्मरण कर आणि माझं स्मरण करत करत वाट्याला आलेलं कर्म कर. आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो युद्धच युद्ध युद्ध कर. मयि अर्पिता मनोबुद्धी माझ्या ठिकाणी ज्यांनी मन बुद्धी अर्पण केलेली आहे तो माम ये वैश्यसी मलाच प्राप्त होतो असंशया. त्यामध्ये कुठलाही आणि मरणी दया जे आठवे त्याची गती ते पाहावे म्हणून सदा स्मरावे मातेचे. तो मरणाच्या वेळेला ज्या माणसाला जे आठवत तो त्या गतीला प्राप्त होतो म्हणून तू सतत माझं स्मरण करावं. डोळा जे देखावे कानी हन ऐकावे मनी जे भावावे बोलावे वाच. डोळ्यांनी जे पाहावं कानानी जे ऐकावं मनामध्ये ज्याचं स्मरण करावं वाणीने जे बोलावं ते सगळे हे कर्म आत बाहेर या घेऊन मीची करून निघाले. सर्व आत बाहेर असलेले विषय मत स्वरूप करून चित्तात समोर जे दिसलं भगवंताचं स्वरूप मानायचं ते जे दिसे बुद्ध ते मानिजे भगवंत. सगळा परमात्माच असल्यामुळं कानावर जो शब्द पडलाय तोही परमात्मा आहे. मनामध्ये ज्या विषय ज्या वस्तूचे विषय आलेले ते तोही परमात्मा आहे. वाणी ज्याला बोलते तोही परमात्मा. दोन प्रकारे परमात्माच पाहायचा देवाचंच ऐकायचं देवाचंच बोलायचं आणि देवाचंच चिंतन करायचं. किंवा जे बोलायचं ते देव स्वरूप आहे जे ऐकायचं ते देव स्वरूप आहे जे पाहायचं ते देव स्वरूप आहे अशा प्रकारचं चिंतन करता येतं. अर्जुना ऐसे आलिया मग नमरी जे देह गेलिया मग संग्राम केलिया भय काय तुझ. अर्जुना अशा प्रकारची जर आपली स्थिती झाली तर देह गेला तरी आपण मरत नाही आणि मग देह गेल्यावर जर आपण मरत नाही तर मग युद्ध करायला काय अडचण आहे तुला. तू मन बुद्धी साचेशी जरी माझ्या स्वरूपी अर्पिशी तरी मातेचे गपावशी हे माझी भाग. अर्जुना तू मन आणि बुद्धी खरोखर माझ्या स्वरूपी जर अर्पण केलीस तर तू मला प्राप्त होशील हे मी तुला प्रतिज्ञा करून सांगतो. देवाला मन बुद्धी अर्पण करायची या शब्दाचा अर्थ काय म्हणजे मन आणि बुद्धी अशी काढायची मग मंदिरात ते पेटीत टाकायची. देवाला अर्पण केले वस्तू म्हणजे लोक असंच करतात ना. मन बुद्धी देवाला अर्पण करणं या शब्दाचा अर्थ त्याचा अर्थ असा आहे की जसा एखादा मनुष्य एखादं वावर देवाला देतो हा नंबर देवाला तो देवाला देतो म्हणजे तो नंबर असा तिथून उचलतो मारुतीच्या पुढे आणून ठेवतो किंवा माऊलीच्या पुढे आणून ठेवतो असं नाही. मग त्या नंबरवरचं आपलं स्वत्व काढतो
देवाच्या नावाचा सातबारा करतो आणि त्या शेतीतलं उत्पन्न मग तसं मन आणि बुद्धी अर्पण करणं म्हणजे मनाचं जे मनाने देवाचं कार्य करणं. मनाचं कार्य काय? संकल्प. तर देवाचा संकल्प करायचं फाजील दुसरा नाही. आता घरी जाऊन जेवण करावं, मन देवाला अर्पण केलेलं आहे तर आता घरी जेवण करायचं असं नाहीये. देवाचाच संकल्प. संकल्प दोन आहे तुझा महाराजा विनात आणि निश्चय देवाविषयी करायचा असं करणं ह्याला काय म्हणतात? मनबुद्धी अर्पण करणं. असं जर तू केलंस तर तुम्हाला प्राप्त होशील. हेच काय सहवरी होय? ऐसा जरी संदेह वर्तत आहे तरी अभ्यास होणे आधी पाहिजे. मग नव्हे तुरू आपण कसं काय शक्य हो द्या? मनन बुद्धी तुला कसं काय अर्पण करायची? मनन तुला संकल्प कसं काय करायचा? हे म्हणजे एक मिनिटात सगळ्या जगाचा संकल्प करीत राहतात. तुझा संकल्प कसं काय होईल? असा जर संशय तुझ्या मनामध्ये येत असेल तर तो तसा अभ्यास करायला लागणार. आणि अभ्यासाने नाही झालं तर मग आमच्यावर रागाव. करायच्या अगोदर काय होईल आणि ते कसं काय होईल असं कुठं एका महिन्यात ज्ञानेश्वरी होत असते का? आई येऊन बस ना कळते की होते का नाही ती. अभ्यास योगयुक्तेना चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थान चिंतयन. अभ्यास योगयुक्तेना. अभ्यास या साधनाने युक्त असलेल्या अन्य चेतसा न अन्यगामिना चित्ताने दुसरीकडे जात नाही. मग अनुचिंतयन केवळ माझं चिंतन करणारा तो परमं दिव्यं पुरुषं याती श्रेष्ठ आणि दिव्य अशा पुरुषाला प्राप्त होतो. येण्याच्या अभ्यासेशी योगो चित्ताशी करिपा चांगू उपाय बळे पंगू पाडत. येण्याची अभ्यासेशी योग विषयापासून मनावरण आणि स्वस्वरूपाच्या ठिकाणी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ते स्थिर करणं अशा प्रकारचा अभ्यास त्या अभ्यासरूपी योगाने चित्ताला तू चांगलं वळणला. कसं शक्य? अरे शक्य काय नाही. अभ्यासाला अशक्य काहीच नसतं महाराज. उपाय बळे पंगू पहाड ठाकी. उपायाच्या शक्तीने पांगळी माणसं डोंगरावर चढतात. तेवी सदभ्यसी निरंतर चित्ताशी परमपुरुषाशी मोहर लावी मग शरीर राहो अथवा जाओ त्याप्रमाणे निरंतर सदभ्यसी अखंड अशा प्रकारे सत स्वरूप परमात्मा त्या परमात्म्याच्या चिंतनाचा अभ्यास करण्याची चित्ता याद्वारा चित्ताला परमपुरुषाकडे जर लावलं. अखंड चित्ताने परमपुरुषाचं चिंतन कर. एकदम म्हणते चिंतनाच्या ठिकाणी स्थिर झालं तर शरीर राहिलं काय आणि शरीर गेलं काय काही अडचण नाहीये. जे नाना गती ते पावविते ते चित्तावरील आत्मया ते कवन आठवे देहा ते गेले की आहे. जे चित्त नाना प्रकारच्या गतीला प्राप्त करून देत. माणसं मसाड होतात ते कशामुळं? या चित्तामुळंच. भूताड होतात तेही चित्तामुळंच. दगड धोंडे नरकात जातात तेही चित्तामुळंच. सगळ्या गतीला मूळ काय आहे? चित्त आहे. चित्त असं नाना गतीला प्राप्त देणार जे चित्त ते चित्त ज्या वेळेला आत्म्याच्या गळ्यात माळ घालील आत्मस्वरूपाची पतिव्रता होईल चिंतनाच्या द्वारा असं जर झालं तर मग शरीराची आठवण कोण करणार आहे? ती गेलेलं आहे की आहे म्हणून सरितेचे ओघे सिंधू जळामिनले घोगे ते काय वर्तत आहे मागे म्हणून पाहू येते. जसं पाणी नदीच्या
भोग बनून गो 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 करत सिंधू जळा मिनले, गो गो करीत समुद्राच्या पाण्यामध्ये ते मिळालं. आता ते पाणी माग काय चाललंय, व आपण नेवाशीच्या मंदिरातून निघालो होतो, तिथलं पार हे चिंतन सोहळा संपला की आहे म्हणून माग पाहायला येतं का? नाही. होऊन ठेले ते चित्ताचे चैतन्य झाले जे याता यात निमाले घनानंद जे, नाही तर ते समुद्र रूप होऊन जात. त्याप्रमाणे ज्यावेळे जे चित्त सगळ्या गतीला प्राप्त करून देणार आहे, ते चित्त ज्या वेळेला चैतन्याचं चिंतन करतं त्यावेळेला ते चैतन्य स्वरूप होऊन जातं. आणि ते चैतन्य झालं की याता यात निमाले, येणं आणि जाणं ही एरझार संपली. ते चैतन्य कसं आहे, घनानंद असा नुसता निबिड दाट आनंद स्वरूप आहे. कवी पुराण मनुष्य सितार.